म्यूजिक स्पर्शाने खुलते त्याच्या बंधात वाऱ्याचे कुच पावसाचे का होते बेभान कसे गरीबरते मन वाऱ्याचे कुच पावसाचे। भाई मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। कुछ भी समझ रहे हो ना। ओके तर पब्लिक कशा तुम्ही सगळे, मला असं वाटतं चांगलंच ना। ओके तर बघा आपलाच व्हिडिओ वृत्तानुसार झाला आणि खूप इंटरेस्टिंग झाला हा व्हिडिओ। मी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर केलेला आहे, तर आशा करतो मला नक्की आपला व्हिडिओ आवडणार आहे। तर असं नक्की चांगला दाखवा, आपला रिस्पॉन्स चांगला दाखवा। ओके मित्रांनो प्लीज, आणि लाईक शेअर तो माहितीच करायला लागतं आपल्याला, तर नक्की करा। नव्याला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा विसरू नका। कमेंट करून तुमचं नाव पण येतं बघा गाईस। आणि सांगायचं की आपला हा जो आजचा व्हिडिओ पासवर्ड दिला गाईस, तो पासवर्ड आपला व्हिडिओ कुठे पण येऊ शकतो, तर नक्की एंडपर्यंत बघत राहा आपला व्हिडिओ। ओके आणि हे मटेरियल सगळं आपल्या टेलिग्रामवरती फक्त मी आज फक्त फोटो टाकून देणार। फोटो आपला एक व्हिडिओ केला मी, तर व्हिडिओ तू बघू शकता आपला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन द्यायची लिंक। तर फुल HD मध्ये व्हिडिओ गाईज आपले उरते मॅडमचे, तुम्ही नक्की बघू शकता। ओके तर नक्की बघा, तर आपलाचा व्हिडिओ सुरू करूया आधी। ओके भावांनो बघा, ही बीटमार्क सगळे मी टाकून दिलं इथं, तुम्हाला बीटमार्क्सनुसार सगळे फोटो इथं ॲड करून टाकायचे। ओके तर आधी आपण आज ऋता मॅडम फोटो करणार, तर ऋता मॅडमचे फोटो आधी मी इथं ॲड करतो। तर बघा मी आधी ॲड करून टाकतो सगळे फोटो, स्किप करतो आधी व्हिडिओ। ओके तर बघा ह्या फोटो मी इथे ॲड केला आहे, तर तुम्हाला हा फोटो इथं वरती ॲरो दिसतो, हा ॲरो दाबायचा, अजून दाबायचा, आणि लाल पट्टी दिसते खाली तो दाबून टाकायचं। ओके थोडं पुढे करून टाकायचं, थोडा पूर्ण फुल HD करून टाकायचा। तर हा असं केल्यानंतर तुम्हाला बघा तुम्ही असा हा पूर्ण फुल HD करू शकता आपला व्हिडिओ, आणि व्हॉट्सअप स्टॅटससुद्धा टाकू शकता। ओके तर असे सगळे फोटो तुम्ही ॲड करून टाकायचे, तर मी लवकर ॲड करून टाकतो। आणि तुम्हाला असे फोटो हवे असतील तर टेलिग्राम जायचं, तिथं राज भोटक्के टाकायचं, नाही तर राज क्रिएशन टाकायचं। असं नाही भेटलं तर माझ्या टेलिग्राम आपल्या व्हिडिओच्या खाली एक डिस्क्रिप्शन बॉक्स असतो, तिथं मी ही लिंक टाकून देणार। ओके तिथे तुम्हाला सगळे लिंक्स मिळून देणार आपल्या, तुम्ही जॉईन करून फोटो डाउनलोड करून टाकायचे। हे सगळे HD फोटो फक्त माझ्याकडे भेटणार। ओके लोक जॉईन करून टाकायचं, तुम्ही सगळे फोटो ॲड करून टाकतो आधी। ओके बघा हे सगळे फोटो मी ते ॲड केले, आता बघू शकता तुम्ही। ओके तुम्ही सगळे असे फोटो ॲड करून टाकायचे तुम्हाला जे मॉडेल वर्क करायचे आहेत। ओके तर मी बघा सगळं केले आहे, तुम्हाला इथं फक्त आधी एक इथं PNG ॲड करून टाकायचे। ओके तर मी ॲड करून घेतो आधी गाईज। बघा ही आपली PNG आहे, तर PNG तर मी ॲड करतो। ओके प्लस दाबून द्यायचं आणि खाली असं थोडं मोठं करून घ्यायचं, याला केल्यानंतर वरचं बटन दाबायचं आणि थोडं खाली असं ओढून टाकायचं याला। ओके केल्यानंतर बघा असं मोठं करून टाकायचं, आणि याला शेपपर्यंत असं स्क्रोल करून एक्सपांड करून टाकायचं। ओके केल्यानंतर बघा प्लस दाबायचं खाली, सॉरी तिच्यावर दाबायचं, त्या इमेजवरती आपण PNG दाबली तिच्यावर। ओके केल्यानंतर इफेक्ट दाबायचं, ॲड इफेक्ट करायचं, आणि वरती दाबायचं, वरती मायक्रो इथे दाबायचं HU बघा यू शीट दाबायची रे गाईज। बघा तर खाली स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करून टाकायचं गाईज। ओके त्यानंतर बघा खाली प्लस दाबायचं, आणि लास्टपर्यंत असं स्क्रोल करून परत प्लस दाबायचं, आणि तर 100x पर्यंत एक्सपांड करून टाकायचं। ओके तर खाली बघा खाली तुम्ही केक कलर चेंज होतं बघा, तुम्हाला दिसत असेल तर 3x च्या 4x नाही 5x चालेल, तुम्ही करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं करा। ओके तर मी इथं एंड करतो। ओके बस असं करू शकता तुम्ही। तर मी परत बॅक जातो। ओके खाली बघा कलर चेंज होतात तुमचे। आता इथं तुम्हाला फक्त इफेक्ट ॲड करायचे, तर इथं बॅक करायसाठी बॅक करायचं, आणि एक शेक इफेक्ट दाबून देईन मी, ते शेक इफेक्टसाठी तुम्हाला एक लिंक देऊन मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार, पण मला त्याला पासवर्ड असणार, पासवर्ड तुम्हाला कुठे पण मिळू शकतो। ओके तर बघत राहा आपला व्हिडिओ एंडपर्यंत। ओके तर याला असं कॉपी करायचं, कॉपी केल्यानंतर बघा बॅक करायचं, बॅक केल्यानंतर परत ते इफेक्ट दाबायचं, जे बीट मग होती तिला ओपन करून टाकायचं। केल्यानंतर बघा ते प्रत्येक फोटोला हा इफेक्ट ॲड करून टाकायचं। बघा अशा प्रकारे दाबायचं, इफेक्ट दाबायचं, 3 डॉट दाबून पेस्ट इफेक्ट करायचं, तर इफेक्ट प्रत्येक फोटोला ॲड करून टाकायचं। तुम्ही ते ॲड करून घेतो लवकर तुम्ही करून टाका गाईज। बघा मी सगळे फोटोला ॲड करून टाकले इफेक्ट। ओके तर बघा हे खाली जे हे इथं मोठा स्पॅन दिसतो या फोटोला, तर इथून थोडं कट करायचं, मोठं दिसतोय याला, तर इथून कट करायचं याला, इथं मधलं पण दाबून इथं वरती केला असेल हा फोटो, त्याला खाली आणायचा। ओके आणि नंतर इथं प्लस दाबायचं,
मूव एंटर जाऊन प्लस दाबायचं आणि थोडं पुढे जाऊन दाबून थोडंसं मागे न्यायचं या फोटोला, सॉरी गाईज अशा प्रकारे मागे न्यायचं या फोटोला. ओके, नेल्यानंतर परत थोडं पुढे न्यायचं आणि परत प्लस दाबायचं आणि थोडंसं पुढे आणायचं आणि असं आणून इथं परत लास्टपर्यंत आणायचं. थोडं प्लस दाबायचं आणि इथं परत सॉरी ओके, आणि इथून आणून परत प्लस दाबून द्यायचं इथं अशा प्रकारे आणून द्यायचं याला. ओके, जेणेकरून तो फोटो अशा प्रकारे हालेल आपला. तर आपला व्हिडिओ झालेला गाईस. फक्त बघा, आपला आजचा पासवर्ड असणार आहे 1 2 3. ओके, आपला आजचा पासवर्ड आहे 1 2 3. ओके, तर बघा इथं परत एक पीएनजी ॲड करून टाकायची. मी ॲड करतो आधी गाईज. बघा हे लाईफलाईनची पीएनजी इथे ॲड करतो आता मी. प्लस दाबून इथं ब्लेंडिंग जाऊन लाईटन जाऊन स्क्रीन करून टाकायचं. ओके, केल्यानंतर बघा लास्टपर्यंत असं ओरडायचं आणि इथं लहानपर्यंत आणून द्यायचं. थोडं मोठं करायचं गाईज अशा प्रकारे. केल्यानंतर बघा असं दिसेल ते. मग लोगो ॲड करा. आपल्याला व्हिडिओ झाला आहे गाईज. लोगो ॲड करा, लोगो ॲड करू शकता. मला लोगो इथे ॲड करायचा नाही, तर सिम्पली वरती ॲरो दाबायचा. ॲरो दाबल्यानंतर बघा ॲरो दाबून सिम्पली फक्त एक्सपोर्ट करायचं. एक्सपोर्ट केल्यानंतर हा व्हिडिओ डायरेक्ट गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाणार. ओके, तर काही सांगा आपला व्हिडिओ कसा लागला नक्की कॉमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब केल्यानंतर ते पण करून टाका आणि कॉमेंट करा विसरू नका. कॉमेंट करून तुमचं नावसुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये येतं. ओके, तर असं वाटतं तुम्हाला भावाचा व्हिडिओ कॉमेंट यायला आपलं नाव यायला पाहिजे, तर नक्की कॉमेंट करा. ओके, तर चला नेक्स्ट व्हिडिओ सांगा मला, कॉमेंट करा कोणत्या सॉन्गमध्ये करायचं. नाही तर आपलं कॉमेंट करा, मी ते वाचतो प्रत्येकाला रिप्लाय भेटतो. ओके, तर नक्की कॉमेंट करा, आपल्या प्रत्येकाला रिप्लाय भेटतो. ओके, चला तर नेक्स्ट व्हिडिओ भेटू. तोपर्यंत जय महाराष्ट्र.